धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला काल 9 ठिकाणी गळती लागली होती। याची तात्काळ दखल घेत महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने काल एकाच दिवसात 9 गळत्यांची दुरुस्ती करून आज धुळे शहराला सुरळीत पाणी पुरवठा केला, अशी माहिती आज पाणी पुरवठा अधिकारी बागुल यांनी दिली। तापी जलवाहिनीला जणू गळतीचा शाप लागलाय। आठवड्यात कुठे ना कुठे गळती लागल्याचं चित्र समोर येत असतं। काल देखील या जलवाहिनीला 9 ठिकाणी गळत्या लागल्या होत्या। त्यात सोनगीर बाभळे जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत मोठमोठ्या गळत्या लागल्या होत्या। तसेच बाभळेजवळील हिरा हॉटेलचं राम मंदिराजवळ 3 मोठमोठ्या गळत्या लागल्या होत्या। अशा एकूण 9 ठिकाणी गळत्यांचं प्रमाण वाढलं होतं। त्यामुळे या गळत्यांचा फटका धुळेकरांना बसू नये यासाठी महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी बागुल यांनी तात्काळ दखल घेऊन काल कर्मचाऱ्यांतर्फे 9 गळत्यांची दुरुस्ती करून घेतली आणि आज धुळेकरांना नित्यनियमाने पाणी पुरवठा करण्यात आला। अधिक माहिती श्री बागुल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली। पाणी पुरवठा योजनेवरील सोनगीर बारी ते बाबळे फिल्टर प्लांट या दरम्यानचा जो 8 किलोमीटरचा जुना हायवे आहे त्या ठिकाणी सुमारे 6 लिकेजेस होते। त्यामध्ये मोठं लिकेज जे होतं की जुन्या हिरा हॉटेलजवळचं मोठं लिकेज होतं, राम मंदिरजवळ नंतर बाबळे फिल्टर प्लांटजवळ आमच्या प्रिमायसेसमध्येच 3 लिकेज होते। काल एका दिवसामध्ये जवळपास 9 लिकेजेस दुरुस्तीचे कामं झाले। काल सकाळी पाणी बंद करून या कामात सुरुवात झाल्यानंतर रात्री सुमारे 11 वाजेपर्यंत संपूर्ण कामं करून रात्री पाणीपुरवठा सुरळीत चालू केला। आजपासून धुळे शहरामध्ये तापी योजनेचा पाणीपुरवठा सुरळीत सुरू आहे।